आज स्वीट फॅमिली आली आहे धीरूभाई अंबानी। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर आज स्वीट फॅमिली चालले आहे बीकेसीला फाउंटन शोला। तर खूपच एक्साइट आहेत आम्ही फाउंटन शो बघायला। आणि मला वाटतं भावी आता 2 आठवड्यानंतर रिकवर होऊन तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे लवकर रिकवर झाली आहे। आणि आज तिचा पहिला व्हिडिओ आहे। मला वाटतं ठाण्याचा व्हिडिओ टाकला तो अगोदरचा व्हिडिओ होता आमचा। आणि मला वाटतं भावी आता बरी झाल्यानंतरचा हा पहिला व्हिडिओ आहे। आणि भावीला आम्ही घेऊन जातोय आणि आमची स्वीट फॅमिली जाते आहे बीकेसीला फाउंटन शोला। तर लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। नंतर आम्ही तुम्हाला डिटेल्स देऊच, त्याचे कुठे बुक केलं, कसं बुक केलं आणि आम्ही किती तिकीट भेटले आणि आम्ही कसे जातो ते सर्व तुम्हाला दाखवतो। लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। आम्ही आता रिक्षा पकडतो आणि डोंबिवली स्टेशनला जातो आणि नंतर ट्रेन पकडू तिकडे। ए बसा। आता आम्ही डोंबिवली स्टेशनला पोहोचतोय। समोर स्टेशन आहे आणि आम्ही आता स्टेशनला पोहोचतोय। 3:47 ची ट्रेन लागली आहे, पण आता ऍक्च्युली 4 वाजले आहे। ट्रेन लेट आहे आणि आम्ही आता डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आहे। चला कुठून जाऊया? या साईडने का या साईडने? चला इकडून। तर आता आम्ही प्लॅटफॉर्मवरती जातोय आणि ट्रेन लागली आहे। बघू आता आम्हाला भेटते का ती। डोंबिवली स्टेशनवरून आम्ही ट्रेन पकडली। खूपच गर्दी आहे ट्रेनमध्ये आणि जिया झोपली पण आणि आम्ही आता कुर्ल्याला उतरणार आहे। आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूरच गर्दी आहे। त्याच गर्दीमध्ये आम्ही घुसलो अक्षरशः। आता आम्ही कुर्ला स्टेशनला आलो आहे। खूपच गर्दी होती गाडीला। डोंबिवलीला आम्ही चढलो, अक्षरशः घुसलो आम्ही आणि आता फायनली आम्ही कुर्ला स्टेशनला उतरलो। आता आम्ही वेस्टला जातो आहे। आता आम्ही इकडे कुर्ला वेस्टला आलो आहे आणि रिक्षा शेअरिंग आहे इकडे आणि आम्ही रिक्षाची वाट बघतो। आणि इकडून जिओ वर्ल्ड सेंटर म्हणजे धीरूभाई अंबानी स्क्वेअर तिकडे जाणार आहे आणि तिकडेच आमचा फाउंटन शो आहे। तर बघू आता रिक्षा आली तर आम्ही रिक्षा पकडू आणि तिकडे जाऊ। आम्ही खूप एक्साइटेड आहे। आता आम्ही कुर्ला हे तू मध्ये कशाला येते? बोल मग। आता तुम्ही बोला। आता आम्ही कुर्ला स्टेशनवरून बीकेसीला म्हणजे धीरूभाई अंबानी स्क्वेअर जिओ वर्ल्ड सेंटरला जातोय। तर फायनली आम्हाला रिक्षा भेटली आणि इकडे आता सिग्नल लागलाय आणि थांबल्या सिग्नलला। मला वाटतं किती मिनिटं लागतील आम्हाला जायला? दादा किती मिनिटं लागतील? 5 मिनिट लागतील। आता 5 मिनिटात म्हणजे आम्ही पोहोचू तिकडे। तर आमचा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा। लेट्स गो। तुला काय बोलायचं आहे बोल। मध्ये मध्ये मान सापासारखी मान घालत राहते ती, बोल ना आता। आता इकडे आलो आम्ही धीरूभाई अंबानी स्क्वेअर मध्ये, पण आता आमचं गेट नंबर हे किती आहे? 15 आहे। आमचं गेट नंबर 16 आहे, कारण आम्ही चालत जातोय, आमच्याकडे गाडी नाही। ही 14 आहे। मला वाटतं मागे असणार, कारण 15, 14 व 16 मागे असणार। तर आम्ही आता मागे जातोय परत युटर्न घेऊन आणि हे पूर्ण आहे। तिकडे आतमध्ये आम्ही जाणार आहे। मला वाटतं बाहेरून पण हा हे बघ चेअर मांडले आहेत इकडे, बाहेरून पण दिसतंय हे फाउंटन शो। पण आम्ही आज तिकीट बुक केलं आहे, त्यामुळे आम्हाला आज आतमध्ये जाऊन भेटणार आहे। आम्ही खरंच खूप खुश आहे। आणि हा बघ 16 नंबर गेट, बस इकडेच थांबवा, इकडून जातो ना। हा जाऊ दे। वाजल्या 5:30, 6 वाजता 16 नंबर गेट उघडणार आणि त्या गेटने आम्ही आतमध्ये जाणार आणि नंतर फाउंटन शो आहे। तर लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। काय चालू आहे तुमचा? अरे थांबा, अरे मस्ती नको। अरे लय मस्ती चालू आहे, कसे ऐकत नाही, इकडे या।
तर मित्र स्वीट फॅमिली आली आहे आमची आज फाउंटन शोला, धीरूभाई अंबानी स्क्वेअर फाउंटन शोला आली आहे. तर 6 वाजता होय ना, 5:30 वाजले. 6 वाजता गेट उघडणार, 16 नंबर गेट. तर आम्ही नंतर 16 नंबर गेट त्यांची मस्ती चालू आहे. 16 नंबर गेट उघडणार आणि नंतर आम्ही आतमध्ये जाणार 16 नंबर गेटने. तोपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. आता 5:30 वाजता आत्तापासून आम्ही आतमध्ये जाऊ. 16 नंबर गेट तिकडे आहे आणि त्या गेटने आम्ही आतमध्ये जाऊ. 6 वाजता आत घेणार आहे. तोपर्यंत यांना भूक लागली आणि मला वाटतं स्टॉल पण आतमध्ये आहेत खायचे, पण आत्ताच यांना भूक लागली आहे त्यामुळे आता ते लाडू खात आहेत तिकडे आणलेले. जिया चावत नाही तुला लाडू? अरे बापरे, जियाचे दात पडतील. 16 नंबर गेट इकडे आहे, एक सिक्युरिटी आहे इकडे आणि 16 नंबर गेट आणि इकडे ही लाईन लागली आहे. गर्दी पण एवढी नाही गर्दी पण, आणि हे लाईन मध्ये उभी आहे. आता 5 मिनिटातच आम्ही आतमध्ये जाऊ आणि शो मला वाटतं 7 वाजता सुरू होईल. 6 वाजता आम्ही आतमध्ये जाऊ आणि शो 7 वाजता सुरू होईल. आणि 1 तास काय करणार तुम्ही? खाणार पेट पूजा. हा हा. फाउंटन ऑफ जॉय. तर आम्ही आलो आहे इकडे आणि आता आम्हाला भूक लागली आणि इकडे सर्व स्टॉल आहेत. तर आम्ही आता स्टॉल मध्ये काय काय आहे ते बघतो आणि आम्ही खातो. परवडलं तर आम्हाला. ओके ओके, आम्ही बघतो खाणं. नाही परवडलं तरी खायचं. हा ओके ओके चालेल. कॉर्न आहे तर आम्ही कॉर्न घेतोय, एक प्लेन कॉर्न घेतो यांच्यासाठी आणि आम्हाला कॉर्न चाट घेतो. चालेल ना तुम्हाला? आणि इकडे सँडविच होता, कॉर्न होते. तर यांना कॉर्न हवे झाले आणि या दीपालीने इकडे चमचा पाडवला माझा. यांना कॉर्न हवे झाले. झाले का? संपले का कॉर्न? नाही अजून. जे अजून पाहिजे कॉर्न? नको? चांगले आहेत. खूपच थंडी लागते, भावीला थंडी लागते. दिल से स्वागत है Square this lovely evening. We have lined up a spectacular show for you. So hold your breath. We will be starting soon. We welcome you to take a walk around the space. There are food carts from where scrumptious snacks and drinks can be purchased. आता 7 वाजले आहेत. भावीजी या तिकडे मजा करतायत आणि तिकडे साऊंड चालू आहे मोठ्याने, म्हणून आम्ही साईडला आलो आणि बोलतोय. आता 5 मिनिटं आणि थंडी तर खूपच वाजते, वारा सुटला. आता 5 मिनिटात शो सुरू होईल, मग आम्ही तुम्हाला दाखवू. आणि मला वाटतं आता 7 वाजले, फक्त 5 मिनिटं राहिलेत आणि 5 मिनिटात शो चालू होईल, मग आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. मुंबई के सबसे नए लैंडमार्क धीरूभाई अंबानी स्क्वायर और फाउंटेन ऑफ जॉय. This next song composed by Ajay Atul steps up the tempo and makes us want to shake a leg. दमदार वोकल से लेकर दिल को छू लेने वाले अजय अतुल द्वारा रचित ये अगला गीत गति को बढ़ाता है और हमें नाचने पर मजबूर कर देता है.
बोल बोल हिला शू झाली. शो संपला. फाउंटन शो एवढा भारी होता ना, म्हणजे आता व्हिडिओ तुम्हाला भारी वाटला का माहित नाही, पण एवढा भारी होता ना, खूपच मजा आली. आणि खरंच म्हणजे आणि ह्याचे डिटेल्स आम्ही म्हणजे कसं आतमध्ये जायचं, केव्हा तिकीट काढायचं, त्याचे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. आणि खूपच मजा आली. आता आम्ही रिक्षा पकडणार आणि कुर्ला स्टेशनला जाणार आणि कुर्ला स्टेशनवरून ट्रेन पकडून आम्ही डोंबिवली. आम्हाला इकडे गणपती मिरवणूक दिसली, मग आम्ही इकडे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि मूर्ती बघायला, खूपच मोठी मूर्ती आहे. आणि आम्ही आता कुर्ला स्टेशनला पोहोचलो आहे आणि ही मिरवणूक चालू असल्यामुळे आम्हाला त्याने स्टेशनला नेलं नाही, मग आम्ही इकडे उतरलो आणि गणपती बाप्पाच्या सोबत आम्ही चालत चाललो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही रिक्षेने कुर्ला स्टेशनला आलो आहे आणि आता फास्ट ट्रेन नाही आहे, आता स्लो ट्रेन लागली आहे. अंबरनाथ 8:41 अंबरनाथ लागली आहे, ती आम्ही पकडून आता डोंबिवली स्टेशनला जाणार आहे. जिया दमली आहे, उचलून घ्यायला सांगते आणि भावी पण दमली आहे. खूप डान्स केला त्यांच्यानी, खूप दमली आहे. तर आता आम्ही जातो आहे डोंबिवलीला आणि तिकडे जेवणार आणि तिकडे आमच्या व्हिडिओचा शेवट करतो. आता आमची ट्रेन मुंब्र्याला आली आहे आणि इकडे जिया झोपली आहे दीपालीच्या मांडीवरती आणि भावी इकडे माझ्या मांडीवरती झोपली आहे. कुर्ल्याला बसलो आम्ही, आता अर्धा तास झाला. आता डोंबिवली आले का उतरू आम्ही, यांना उचलून घेऊन उतरावं लागेल वाटतं. हा, खूपच दमली आहे नाचून ती आणि आता झोपली आहे दोघे. फायनली आता आम्ही डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आणि झोपली होती, अक्षरशः उठवलं त्यांना आम्ही झोपेतून.
आणि आम्ही आता उतरलो, डोंबिवलीला आलो आहे. आता आम्ही इकडे जेवणार आणि नंतर घरी जाणार. आता आम्ही डोंबिवली स्टेशनवरून जेवायला आता आलो आहे व्हेज कॅपिटलमध्ये. येऊन बसले आहेत पुढे. तर मित्रांनो आता आम्ही फाउंटेन शो बघून आलो आहे आणि आता जेवतो आहे आम्ही. खूप भूक लागली आहे आणि आता वाजले आहेत 10 वाजले आहेत. तर आम्ही जेवतो. आमच्या व्हिडिओचा आम्ही आता इकडे एंड करतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि बाय.